Yes, hi to all. Let's concentrate on 11th MCQ. A frictionless track A, B, C, D, E ends in a circular loop B, C, D, E of radius R. A body slides down the track from point A, which is at height 5 centimeter. Maximum value of R for the body to complete the loop is. सो ॲक्च्युली हे न्यूमेरिकल खरं तर तुमच्या टेक्स्टबुक मधलंच न्यूमेरिकल आहे. द न्यूमेरिकल इज फ्रॉम युअर टेक्स्टबुक ओनली. फक्त हे वर्ड मध्ये दिल्यानंतर कळते का बघा बरं. अ फ्रिक्शनलेस ट्रॅक ABCD एंड्स इन अ सर्क्युलर लूप. बरोबर आहे. अ बॉडी स्लाइड्स डाऊन द ट्रॅक. स्लाइड्स डाऊन म्हणजे ऑब्व्हियसली इन्क्लाइंड असणार AB. आणि BCDE सर्क्युलर लूप म्हणजे हे सगळं असं असणार आहे. हे न्यूमेरिकल झालंय का आपलं टेक्स्टबुक मध्ये आहे का हे न्यूमेरिकल म्हणून तुमच्या. येस, टेक्स्टबुक मधलं अनसॉल्ड न्यूमेरिकल आहे हे. बरोबर आहे. हा ते काय म्हणतात, हा पॉइंट ए, हा बी, हा सी, हा डी आणि हा ई. बरोबर. ते म्हणतात अ बॉडी स्लाइड्स डाऊन द ट्रॅक फ्रॉम अ पॉइंट ए which is at height 5 centimeter. So this point A is 5 centimeter. मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ आर, तर ही रेडियस किती असेल विच वी वॉन्ट टू फाइंड आउट. ही रेडियस आपल्याला फाइंड आउट करायची. मग खरं तर आपण हे केलेलं आहे, पण परत एकदा क्विकली बघूयात. काय बरं फॉर्म्युला. कायनेटिक एनर्जी ॲट पॉइंट ए इज इक्वल टू, सॉरी नॉट कायनेटिक एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी ॲट पॉइंट ए. पोटेन्शियल एनर्जी ॲट पॉइंट ए इज इक्वल टू kinetic energy at point B. So potential energy mgh, kinetic energy half mvb square. Mm cancel. So to the next step, gh is equal to half vb, means velocity at bottommost point in VCM. वर्टिकल सर्क्युलर मोशन झाली ही. मग व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये बॉटम मोस्ट पॉइंटला व्हेलॉसिटी √5 rg. बरोबर आहे का. √5 rg ब्रॅकेट स्क्वेअर. सो gh इज इक्वल टू 1/2 √5 rg स्क्वेअर 5 rg. आणि मीन व्हाईल आपण h टाकून देऊयात व्हॅल्यू 5. सो 5 rg. So GG cancel, 5 cancel. So R equal to, yes, R equal to 2 तिकडे जातील 2 centimeter. This is the answer. Clear to all? So answer is 2 centimeter. झेपला असेल तर पटकन कॉपी करा. डोंट वेस्ट द टाइम. तुम्हाला मी PDF शेअर केलेली आहे आज व्हॉट्सअप ग्रुपवरती. बघितलीत का. येस. कॉपी करून आलं की ZC टाईप करा पटकन, म्हणजे आपल्याला 12th MCQ कडे जाता येईल. डन झालं सगळ्यांचं. इज एनीबडी इज रायटिंग, देन टाईप W. कोणी लिहिलं W टाईप करा, अदरवाईज पुढे जाऊयात. येस. नेक्स्ट. A coin placed on rotating table just slips
when a distance is 4r from the center. On doubling the angular velocity of the table, the coin will just slip when the distance from the center is equal to, बघा काय म्हटलं त्यांनी, अ कॉइन प्लेस्ड ऑन रोटेटिंग टेबल, एक कॉइन रोटेटिंग टेबलवरती ठेवला, तो कधी स्लिप होते असं ते म्हणतात, ॲट डिस्टन्स 4r फ्रॉम सेंटर. ऑन डबलिंग द अँग्युलर स्पीड डबल केला, आता म्हणजे ओमेगा डबल केला, ओमेगा डबल केला. तर आता सगळ्या पहिल्यांदी ओमेगा आणि आरचं रिलेशन काय, डबलिंग द ओमेगा द कॉइन विल जस्ट स्लिप. येस, काय फॉर्म्युला, सपोज एम आर ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू एम जी, किंवा इज कॉन्स्टंट असं आपण म्हणूयात, कॉन्स्टंट. तर आर आणि ओमेगाचं रिलेशन काय, मग रिलेशन मास सुद्धा कॉन्स्टंट आहे. सो ओमेगा स्क्वेअर इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू आर, हो की नाही. मग ओमेगा 2 स्क्वेअर अपॉन ओमेगा 1 स्क्वेअर इक्वल टू R1 अपॉन R2. सो ओमेगा 2 स्क्वेअर, ओमेगाची व्हॅल्यू, डबलिंग द अँग्युलर स्पीड, सो दॅट इज 2 ओमेगा 1 ब्रॅकेट स्क्वेअर अपॉन ओमेगा 1 स्क्वेअर इज इक्वल टू R1 दिलाय 4R, R2. So omega 1 square cancel. 2 square is 4. So 4 equal to 4R upon R2. बरोबर आहे. So 4 cancel. So what is the answer? R2 equal to R. So answer is C. Clear? Clear to everybody? सगळ्यांना कळतंय का? न्यूमेरिकल मध्ये कोणाला काही डाऊट आहे का? Is anybody having doubt? एकच सेकंद ना, एक मेल पाठवतो फक्त. हं?
येस. पुढे जाऊयात. पर क्लिअर. नेक्स्ट इज 13. A particle moves with constant speed v along a circular path of radius r and completes the circle in time t. What is the acceleration of the particle? So acceleration of the particle त्याने विचारलेलं आहे v आणि r. So what is the basic formula of acceleration? Obviously over here centripetal acceleration, either v square upon r omega square or v omega. Is it right? The three formulae are there. Any formula you can use. Suppose I am going to choose v omega. चला हा वापरूयात. काय येईल? AC इक्वल टू व्ही मी तसाच ठेवला. का मी व्ही तसाच ठेवतोय? कारण मला सी 2πr/t तर येणारच नाही. का? 2πr/t हा कशाचा फॉर्म्युला आहे सांगा बरं. 2πr म्हणजे सर्कम्फरन्स. सर्कम्फरन्स अपॉन टाइम हा स्पीडचा फॉर्म्युला झाला ना. दिस इज द फॉर्म्युला ऑफ स्पीड. सो तो तर येणारच नाही. आणि बाकीच्या फॉर्म्युल्यामध्ये व्हेलॉसिटी आहे. सो मी तसंच ठेवतो व्ही इक्वल टू ओमेगा इज 2π/t. सो झालं आपलं आन्सर आलं 2πv/t. दिस इज द आन्सर. अजून एका वेळी तुम्ही करू शकता. ऍक्सलरेशनचं युनिट काय? व्हॉट इज द युनिट ऑफ ऍक्सलरेशन? मीटर पर सेकंड स्क्वेअर. इज इट राईट? मग आता बघा पहिला r/t आहे. 2π ला काही युनिट नसतं. सो r/t r मीटर टाइम सेकंड. मीटर येते का मीटर पर सेकंड स्क्वेअर? नाही. दुसरं बघा व्हेलॉसिटी मीटर पर सेकंड सो मीटर पर सेकंड स्क्वेअर. येस दुसऱ्याला येते. तिसरं पण बघूया. तिसरं r स्क्वेअर म्हणजे मीटर स्क्वेअर पर सेकंड. तिसरं शक्य नाही. चौथं व्ही स्क्वेअर मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर सेकंड म्हणजे मीटर स्क्वेअर पर सेकंड क्यूब असं येणार हे. बरोबर आहे. त्यामुळे हे पण शक्य नाही. म्हणजे पॉसिबल एकच हे. याही वेळी तुम्ही करू शकता. बरोबर. मग सर आम्ही याच्यामध्ये काही गडबड केली तर गडबड म्हणजे व्ही तरी तेच येणार आहे. बरोबर आहे. सो 2πv/t दिस इज द फॉर्म्युला फॉर सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन. झालं की मला सांगा कॉपी करून. डन झालं का? कॅन आय क्लिअर इट? नेक्स्ट. A cycle wheel is rotated in uniform acceleration 3.14 radian per second square. This increases its frequency from 20 Hz to n Hz in 2 seconds. The value of n is, बघा काय म्हटलंय आता युनिफॉर्म ऍक्सलरेशन विच ऍक्सलरेशन इज गिवन रेडियन पर सेकंड स्क्वेअर म्हणजे कोणतं ऍक्सलरेशन दिलंय? लिनियर ऍक्सलरेशन और अँग्युलर ऍक्सलरेशन? विच ऍक्सलरेशन इज दिस? अँग्युलर ऍक्सलरेशन.
सो हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे की दिलेलं ऍक्सलरेशन कोणतं ऍक्सलरेशन आहे. सो ए इक्वल टू सॉरी ए नाही अल्फा इक्वल टू अल्फा अँग्युलर ऍक्सलरेशन अल्फा इज इक्वल टू ओमेगा 2 मायनस ओमेगा 1 अपॉन टी. सो that is 2 pi n2 minus 2 pi n1 upon t. So alpha is equal to दोन्ही पाय बाहेर काढले n2 minus n1 upon t. Is it right? So अल्फाची व्हॅल्यू पाय 3.14 म्हणजे पाय. सो पाय इज इक्वल टू 2 पाय n2 minus n1. So n2 minus 20 upon 2. So 2 कॅन्सल, पाय पाय कापले गेले. बरोबर आहे का? इज इट राईट? मग काय आन्सर आलं? सो 1 इज इक्वल टू n2 मायनस 20. सो मायनस 20 तिकडे गेले. सो n2 इक्वल टू 21 हर्ट्स. बरोबर आहे? इथे मी काय झालं असं म्हणून थांबलो होते एका सेकंद. बरेच जण इथे गडबड करतात, इथे झिरो घेतात. काहींच्या डोक्यात आलंही असेल बरं का, झिरो इक्वल टू n2 मायनस 20. सो n2 इक्वल टू 20 आलं का रे? कोणाकोणा डोक्यात असा असा उद्योग आला असं कोणा डोक्यात? इथे झिरो नाही, इथे 1 येतो. कॅन्सलेशन डिव्हिजन आहे ना. मग पाय पाय कापले की 1 येतो. बरेच जण जेई सीटी नीट म्हणजे खूप काही डिफिकल्ट ट्रिकी असतं प्रत्येक वेळेला, असं नाही. इथे बरेच जण चुकतात, बरेच जण सिली मिस्टेक करतात. खरं ते 20 ऑप्शन नाही, 23 च्याकडे 20 हर्ट्स टाकलं असतं आता तर 20 हर्ट्स असं लिहून बरेच जण बाहेर आले असते, हो की नाही? आता सॉरी, डन झालं. त्यामुळे या ट्रिकी गोष्टी असं आहेत बारीक बारीक, या लक्षात घ्या. झालं, पुढे जायचं. कॉपी, व्हेरी गुड. चलो क्लियर करू बोर्ड. लास्ट 15th. For a body in circular motion, the centripetal acceleration is less than tangential acceleration, equal to its tangential acceleration, more than tangential acceleration, maybe more or less than its tangential acceleration. Answer, maybe more or less. We cannot predict कोण मोठा असेल. बरोबर आहे. पण जनरली सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन जास्त पाहिजे तर तो त्या सेंटर भोवती फिरेल ना. बरोबर आहे. पण मग इथे ऑप्शन काय लिहायचा? डी, मे बी मोर ऑर लेस. चला पुढे जाऊयात. A body is revolving with constant speed along circle. If its direction of motion is reversed but the speed remains same, then बघा काय केलंय,
बॉडी इज रिव्हॉल्विंग विथ कॉन्स्टंट स्पीड. स्पीड कॉन्स्टंट म्हणजे व्ही कॉन्स्टंट राहतोय. पण हे डिरेक्शन आता काय केली, पण डिरेक्शन उलटी केली बरोबर. म्हणजे तो का असा फिरत असेल तर आता बरोबर उलटा असा फिरतोय. देन centripetal force will not suffer any change in magnitude. The centripetal force will have its direction reversed. Centripetal force will suffer change in its direction. The centripetal force will be doubled. The centripetal force बघा तुम्हाला काय काय सेंट्रिपेटल फोर्सचा फॉर्म्युला काय, mv²/r mr ओमेगा स्क्वेअर, किंवा आपण mv²/r बघूयात फक्त. आता व्हेलॉसिटीची डायरेक्शन बदलली, फक्त डायरेक्शन बदलली म्हणून mv²/r ची व्हॅल्यू बदलणार आहे. इज द व्हॅल्यू ऑफ mv²/r गोइंग टू चेंज? नो. सो फर्स्ट स्टेटमेंट ए इज करेक्ट. द सेंट्रिपेटल फोर्स विल नॉट सफर एनी चेंज इन इट्स मॅग्निट्यूड. सेंट्रिपेटल फोर्सच्या मॅग्निट्यूड मध्ये कोणताही चेंज होणार नाही. पण मग पुढचं वाचायचं का, वाचायचं कधी कधी दोन दोन ऑप्शन करेक्ट असतात. मग त्यावेळेला खाली ए और बी बोथ. आता इथे मी तसं केलेलं नाहीये, पण ए और बी बोथ करेक्ट, ओनली बी करेक्ट, ओनली ए करेक्ट, ए अँड सी आर करेक्ट असं येतं. त्यामुळे एक स्टेटमेंट करेक्ट आहे आणि ए स्टेटमेंट करेक्ट झालं की डी ऑटोमॅटिकली रॉंग झालं, कारण की सेंट्रिपेटल फोर्स विल बी डबल्ड. मॅग्निट्यूड सेम राहणार असेल तर डबल होणार नाही. बी बघूयात. सेंट्रिपेटल फोर्स विल हॅव इज डायरेक्शन रिव्हर्स्ड. व्हॉट इज द डायरेक्शन ऑफ सेंट्रिपेटल फोर्स टुवर्ड्स द सेंटर? म्हणजे पार्टिकल असा फिरतोय, असा फिरत असताना डायरेक्शन ही आता असा फिरायला लागला, उलटा फिरायला लागला तरी सेंट्रिपेटल फोर्सची डायरेक्शन टुवर्ड्स सेंटरच राहणार ना. इज इट राईट? So is the direction of centripetal force will be reversed? Direction reverse होईल का centripetal force ची? नाही होणार. टुवर्ड्स द सेंटर. असा फिरला तरी टुवर्ड्स द सेंटर, असा फिरला तरी टुवर्ड्स द सेंटर. सो विल बी रिव्हर्स्ड. नॉट करेक्ट. सी काय म्हटलंय? सेंट्रिपेटल फोर्स विल सफर चेंज इन इट्स डायरेक्शन. आताच म्हटलं की डायरेक्शन मध्ये चेंज होणार नाही. सो सी इज ऑल्सो रॉंग स्टेटमेंट. सो ए इज द करेक्ट वन. क्लियर? गेटिंग इट? Next, two particles of equal masses are revolving in circular paths of radii r1 and r2 respectively with the same period. The ratio of centripetal force is. So which formula? Any centripetal force ratio विचारलाय. So F1 upon F2 is equal to, what is the formula? M R1 omega square upon M R2 omega square. Is it right? MM कॅन्सल. आता ओमेगा मी कॉन्स्टंट काय ठेवला बरं? बघा त्यांनी काय म्हटलंय, सेम पिरियड. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर ओमेगा? ओमेगा इज 2π/t. हो की नाही? पिरियड सेम असेल तर ओमेगा सुद्धा काय राहणार? सेम राहणार. सो ओमेगा स्क्वेअर कॅन्सल. दॅट इज इक्वल टू R1 upon R2. F1 upon F2 is equal to R1 upon R2. So what is the answer? Option A. सर मग आम्ही हा फॉर्म्युला वापरला तर? वापरा, कोणताही फॉर्म्युला वापरा, आन्सर हेच येईल. F1 upon F2 is equal to M V1 square upon R1 upon M V2 square upon R2. MM कॅन्सल. V1 काय? V1 इक्वल टू, कारण की आपल्या V1 म्हणजे 2πr/t बरोबर आहे. सो 2πr1 अपॉन t ब्रॅकेट स्क्वेअर अपॉन
2 pi r2 upon t bracket square into हे r2 denominator of denominator becomes numerator. So r2 upon r1. माझ्या यातले दोन्ही पाय कापले जातील, टी कॅन्सल. सो r1 स्क्वेअर अपॉन r2 स्क्वेअर इक्वल टू r2 अपॉन r1. काय आला आन्सर? r1 अपॉन r2 झालं का परत? सो कुठल्याही मेथडनी करा, आन्सर r1 अपॉन r2 येणार. गेटिंग इट? क्लिअर? करून टाका कॉपी पटकन. Round a curve of radius 300 meter at a constant speed of 60 meter per second. The resultant change in its velocity round a curve of 60 degree is resultant change in velocity. मी परवा तुम्हाला एक मेथड सांगितली होती, आठवतंय का? काय होती? चेंज इन वेलॉसिटी. कुठलेही चेंज होऊ देत, एनी चेंज इन वेलॉसिटी, change in velocity, change in centripetal acceleration, change in centrifugal force, centrifugal force. सगळ्याला मी एकच फॉर्म्युला तुम्हाला सांगितला होता. काय आठवतोय? लिहून घेतला असेल तुम्ही. 2v sin थिटा बाय 2, 2ac. बरोबर आहे का? बघितलंय का आपण परवा? साइन थिटा बाय 2, 2fp साइन थिटा बाय 2, 2ff साइन थिटा बाय 2 इज ओनली फॉर UCM. बघा, आपण काल नाही, आपल्या आधीच्या लेक्चरमध्ये जे गुगल मीट वरती झालं होतं, हे 8 आपण सॉल्व्ह केलं होतं, बरोबर ना? इज इट राईट? 2v साइन थिटा बाय 2, थिटा 40, सो 2v साइन 20 असं आपण सॉल्व्ह केलेलं होतं. एम आय राईट? मित्रांनो, तेच आत्ता तोच फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा आहे. सो इथे आता अन ऑटोमोबाईल मूव्स अ रेडियस ऑफ कर्व 300 मीटर अँड कॉन्स्टंट स्पीड 60 मीटर पर सेकंड. चेंज इन वेलॉसिटी. सो चेंज इन वेलॉसिटी जर का मला काढायची असेल तर v इक्वल टू डेल्टा v इक्वल टू 2v साइन थिटा बाय 2. सो 2v कसा काढणार आता? काय काय दिलंय त्यांनी? डायरेक्टली दिलाय ना v 60 आणि थिटा पण 60 दिलाय. सो 2 into 60 sin 60 by 2. सो 2 into 60 किंवा 2 into 60 असेच ठेवूयात. साइन 60 by 2 म्हणजे साइन 30 ना. साइन 30 किती रे? व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ साइन 30? साइन 30 1 by 2, correct. So 2 cancel. So what is the answer? 60 meter per second. Done. 60 meter per second is the answer. ओके. सो 60 मीटर पर सेकंड इज द आन्सर. मग आता 60 मीटर पर सेकंड हे आन्सर तुम्हाला बी मध्ये पण दिसतंय
आणि डी मध्ये पण दिसतंय, बरोबर आहे, बी डी दोन्हीकडे. सो ए आणि सी नाही हे तर आता फिक्स झालं. मग बी का डी, आता अँगल बघा, बघूया कसा काढायचा अँगल, कुठला अँगल विचारलाय त्यांनी, अँगल 60 डिग्री विथ इनिशियल, म्हणजे चेंज नाही केलेला अँगल. तुम्हाला आठवत असेल तर बघा, सॉरी, आपण हाऊ टू फाइंड आउट अ डायरेक्शन असं जेव्हा बघितलेलं होतं, सपोज दिस इज द सर्कल, द वेलॉसिटी ओव्हर हिअर इज v1, वेलॉसिटी ओव्हर हिअर इज v2. सो हा v2 हलवून मी इकडे आणला, दिस इज द v1, दिस इज द v2, देन दिस इज द डेल्टा v, चेंज इन वेलॉसिटी. बरोबर आहे का, इज इट राईट? मग आता मला सांगा, या चेंज इन वेलॉसिटी केलेला अँगल ॲक्यूट आहे का ऑप्ट्यूस आहे? तुम्हीच सांगा, इज द अँगल इज ॲक्यूट और ऑप्ट्यूस? बोलो, ऑप्ट्यूस. मग आपल्याकडे दोन ऑप्शन्स आहेत, कोणते? एक 60 डिग्री विथ इनिशियल वेलॉसिटी आणि 120 विथ इनिशियल वेलॉसिटी. तुम्हीच सांगा कोणता ऑप्शन येईल? ऍब्सोल्युटली डी. पण तुम्ही म्हणाल की सर मग पण ह्याला मॅथमॅटिकल मेथड नाही का, कारण की उद्या ऑप्ट्यूस दोन अँगल दिलेले असतील तर आम्ही कसं काढायचं? आहे ना मॅथमॅटिकल मेथड. त्याकरता स्केलर वेक्टर 11 स्टँडर्ड, सॉरी अरे मला व्हाईट बोर्डकडे जायचं आहे. स्केलर वेक्टर 11 स्टँडर्ड आठवतंय का? सो हा तुमचा झाला v1, हा तुमचा झाला v2 टेंटेटिव्हली. मग तुम्ही हा फाइंड आउट केलात काय, रिझल्टंट, बरोबर ना? मग स्केलर वेक्टरनी अल्फा इक्वल टू टॅन इनवर्स त्या मेथडनी सुद्धा फाइंड आउट करता येतं तुम्हाला. आत्ता आपण त्यात वेळ घालवा नको, कधीतरी पुढे कुठेतरी लागेल. आठवतो ना फॉर्म्युला, अल्फा इक्वल टू टॅन इनवर्स क्यू साइन थिटा अपॉन पी प्लस क्यू कॉस थिटा. आता यात वेळ घालवायला नको, मी तुम्हाला शॉर्टकट सांगितला. पुढे, इन द अबाव प्रॉब्लेम द मॅग्निट्यूड ऑफ इनिशियल ऍक्सलरेशन इज. आता ऍक्सलरेशन, इनिशियल ऍक्सलरेशन कसं फाइंड आउट करायचं? ए सी, सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन. पहिल्यांदी बघा, AC v स्क्वेअर अपॉन आर, व्ही स्क्वेअर 60 इंटू 60, आर दिलाय 300, so that is 12 meter per second square. So answer D. Clear to all? झेपलं सगळ्यांना? सो कॉपी करायचं असेल तर, अरे व्हाईट बोर्डवर त्याच्या आधी सध्या माझी हे वापरायची सवय थोडी कमी झाली आहे, क्लिक मीटिंग. ज्यांना हवा असेल त्यांनी फॉर्म्युले परत एकदा कॉपी करायचं असतील तर कॉपी करून घ्या, बी क्विक. I will wait for few minutes, 1 or 2, not more than that.
चलो नेक्स्ट. डन. चलो. Car is moving along circular path with speed 20 meter per second. The radius of path is 10 meter. If the speed increased at 30 meter per second square, what is the resultant acceleration? आता इथे रिझल्टंट ऍक्सलरेशन म्हटलंय. बघा, दोन ऍक्सलरेशन असतात सर्क्युलर मोशन मध्ये, एक सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन आणि दुसरं टँजेन्शियल ऍक्सलरेशन. हो की नाही? आपल्या आता स्पीड इज इन्क्रीज ॲट 30 मीटर पर सेकंड स्क्वेअर असं दिलंय. म्हणजे काय दिलंय आपल्याला? म्हणजे मला 80 दिलाय. स्पीड इज इन्क्रीज ॲट 30 मीटर पर सेकंड स्क्वेअर. 30 मीटर पर सेकंड स्क्वेअर बघा, युनिट बघा. दो दे मेन्शन स्पीड इज इन्क्रीज्ड ॲट 30 मीटर पर सेकंड स्क्वेअर. इज इट ऍक्सलरेशन? बरोबर आहे का मित्रांनो? 30 मीटर पर सेकंड स्क्वेअर हे ऍक्सलरेशन आहे. That is a tangential acceleration. So one acceleration acts, as we discussed, one acceleration acts towards like this. This is the tangential acceleration, and another acceleration acts towards the center. This is the centripetal acceleration, and then the resultant acceleration we want to calculate. So resultant acceleration is nothing but a is equal to अंडर रूट AC स्क्वेअर प्लस 80 स्क्वेअर. बरोबर की नाही? त्यातल्या 80 दिलाय 30. AC काढावा लागेल. AC कसा काढायचा? AC V स्क्वेअर अपॉन R. So I think so the values are given V 20. R is 10. So 20 square, that is 20 into 20 upon 10. 0 cancel, so 40 meter per second square. So that is under root 40 स्क्वेअर प्लस 30 स्क्वेअर. ऑब्विसली काय आन्सर येणार आहे? काय येणार सांगा? हे परफेक्ट पायथागोरस ट्रायंगल झाला ना हा 3 4. की ऑब्विसली आन्सर काय येतं? अरे परफेक्ट पायथागोरस ट्रायंगल आहे का? आन्सर काय येणार? 50. ऍब्सोल्युटली राईट, ऍब्सोल्युटली राईट. सो 50 मीटर पर सेकंड स्क्वेअर इज द आन्सर. म्हणजे बघा 50 मीटर पर सेकंड स्क्वेअर आहे का? ऑप्शन बी करेक्ट. कॉपी करून घ्या, मग आपण पुढे जाऊयात. उद्या येताना सगळ्यांनी होमवर्क करून यायचं आहे. होमवर्क म्हणजे पहिले 60 नेक्स्ट पेजवरचे होमवर्कचे MCQs. होम असाइनमेंट इज अ डिफरंट थिंग. होमवर्क मी पहिल्या लेक्चरमध्ये सांगितलेलं, होमवर्क जो दिलेला आहे त्याच्यातलं मी सगळं करणार नाही. मी पटापट त्याची आन्सर्स सांगणार आणि जे तुम्हाला आलेलं नाहीये तेवढंच फक्त मी करणार की सर मला हे 10वं आलं नाहीये, कसं करायचं समजलं नाही, माझा आणि तुमचा असं मॅच होत नाही, मी तेवढंच करणार आहे. कळलं का?
येस, झालं हे. झालं की नाही? लागतोय म्हणजे झेडसीची वाट बघत बसतोय इथे. नेक्स्ट 21st. पुढे किती न्यूमेरिकल्स होतील माहित नाही. 10-15 मिनिटं हे 21st कदाचित चालेल. बघा, अ चेन ऑफ 125 links is 1.25 meter long. एक चेन आहे, ओके. ती चेनची लेंथ किती आहे? 1.25 मीटर लॉंग. याच्यामध्ये लिंक्स आहेत, त्या किती आहेत? 125 लिंक्स अँड हॅज मास 2 kg. म्हणजे बघा, चेन आहे, त्यात अशा लिंक्स आहेत. देर आर टोटल 125 लिंक्स अँड द टोटल लेंथ, अशी जी लेंथ आहे टोटल, ती आहे अशी 1.25 मीटर. आणि मास आहे किती आहे? 2 kg टोटल मास ऑफ इट. बरोबर आहे. विथ द एंड्स फास्टेन टुगेदर, त्यांचे एंड फास्टेन टुगेदर. सो याचे हे जे दोन एंड्स आहेत, ते दोन एंड्स एकमेकांना कनेक्ट केले. सो ऑब्वियसली आफ्टर कनेक्टिंग इट विल बी अ रिंग. इज इट राईट? अशी ती रिंग होणार. ओके, ऐकायला येतोय माझा आवाज सगळ्यांना? इज आय एम ऑडिएबल टू ऑल? येस, येस. द सेट ऑफ रोटेट, इट इज सेट रोटेटिंग, म्हणजे ती थोडक्यात चेन अशी फिरवायला सुरुवात केली. सो सपोज दिस इज द चेन and I started whirling it like this. The centripetal force on each link is, प्रत्येक लिंक वरचा सेंट्रिपिटल फोर्स काढायचा आहे. आणि काय दिलं त्यांनी? 300,000 RPM. So frequency is given N, that is 3000 RPM, revolution per minute, which we have to convert 3000 RPM to 60 divided by 60 RPS per minute to per second. So this is 50 RPS. बरोबर आहे? 50 RPS. ओके. मग आता काढायचंय काय? सेंट्रिपिटल फोर्स N दिलेला आहे, mr ओमेगा स्क्वेअर. सो m किती आता? मास ऑफ रिंग. आपल्याला कंप्लीट रिंग वरचा सेंट्रिपिटल फोर्स काढायचा आहे का इच लिंक वरचा काढायचा आहे? काय म्हटलंय त्यांनी?
What we want to find out for the entire loop or for each link, for one link, each link. Is it right? So to find out on each link, we have to consider mass of a link. सगळ्याचं मास नाही, सगळ्याचं मास 2 kg. तर एकाचं किती? ऑब्विसली 2/125 पट्ट्या का? एकाचं मास ऑफ कॅपिटल एम त्याला म्हणूयात, मास ऑफ टोटल लूप इज 2 kg. So mass of link is mass of loop upon 125. Why 125? Total 125. Now n is 125. 125 rings are there. बरोबर आहे. So 2/125. R. आता R डायरेक्टली दिलेला नाहीये, पण सर्कमफरन्सचा फॉर्म्युला आपल्याला माहिती 2 सर्कमफरन्स इज 2πr. हो नाही, 2πr. सो ऑब्विसली सी दिलेला आहे आपल्याला. सी टोटल लेंथ 125 असेल तर सर्कमफरन्स 125 झाला. आर इज सी अपॉन पाय. ओमेगा 2πn ब्रॅकेट स्क्वेअर. सो that is 2/125 into C 1.25 upon 2π into 4π square. Value of n 50. So 50 square. So पाय हा पाय गेला, 2 गेला. आता इथे 1.25 and 125. Is it 100? Is it 100? 1.25 upon 125. बरोबर आहे. So 4π/100 into 50 square. 2500. 00 cancel. 25 into 4 100. 100 into 3.14. So that is 314 Newton. Done. This is the सेंट्रीफ्युगल फोर्स. सेंट्रिपिटल तो कुठलाही असेल तरी, सेंट्रीफ्युगल असेल तर प्लस, सेंट्रिपिटल असेल तर मायनस. पण इथे आपल्याला व्हॅल्यू विचारले फक्त, त्यामुळे प्लस मायनसचा संबंध नाही. कळलं का हे न्यूमेरिकल सगळ्यांना? सो 314 ऑप्शन बी. गेटिंग द 21st टू एव्हरीबडी अँड एव्हरीवन. सगळ्यांना कळलं का? कळलं असेल तर पटकन कॉपी करून घ्या. बी क्विक. झालं, जास्त वेळ नाही लागला.
सगळ्यांचं झालं का? श्रावणीचं झालं, श्रावणी भोसलेचं. येस. कोणाचं राहिला असेल तर डब्ल्यू टाईप करा, अदरवाईज मी नेक्स्ट एमसीक्यू कडे जातो. मग बहुतेक कोणाचं राहिलेलं नाही. A uniform rigid rod having length L and mass M lies on horizontal smooth surface. It is rotated at uniform angular speed omega about a vertical axis passing through one of its ends. The force exerted by the axle on the rod is, बघा त्यांनी काय म्हटलंय. Suppose there is uniform rod having length L and mass is M, याचा mass M आहे, lies on a horizontal smooth surface. कुठे तो? lies on horizontal smooth surface. एका स्मूथ सरफेस वरती त्याला ठेवलेला आहे असा. इट इज रोटेटेड, आता याला रोटेट केलं कुठे? ॲट अ युनिफॉर्म विथ युनिफॉर्म स्पीड, velocity, angular velocity omega about a vertical axis passing through one of its ends. म्हणजे ऍक्सिस इथून पास होते आणि त्याला असा रोटेट केला. ओके. द फोर्स एक्झर्टेड बाय द ऍक्सेल ऑन द रॉड. आता मला सांगा, ऍक्सेलनी रॉड वरती एक्झर्ट केलेला फोर्स एक्झर्टेड बाय ऍक्सेल ऑन द रॉड. तो रॉड फिरणार आहे ना, ऍक्सेल नाही फिरत आहे. बरोबर आहे, हो की नाही? म्हणजे रॉड ऍक्सेलला सेंट्रीपिटल फोर्स देणार आणि ऍक्सेल रॉडला सेंट्रीफ्युगल फोर्स देणार. मग सेंट्रीफ्युगल म्हणजे ऑब्विसली तो आउटवर्ड येणार. हे पहिल्यांदा क्लिअर झालं का? इनवर्ड का आउटवर्ड? का नाही कळलं कोणाला? इज एनीबडी? की सर मला नाही कळलं इनवर्ड आउटवर्ड कसं काय फाइंड आउट केलं ते. इज एनीबडी? म्हणजे काय केलं होतं म्हणून मी थांबलोय. कळलं का नाही कळलं? बहुतेक कळलं. परत एकदा सांगतो कळलं नसेल तर. रॉड फिरतोय म्हणजे रॉड ऍक्सिसला सेंट्रीपिटल फोर्स डेव्हलप करणार. हा सेंट्रीपिटल फोर्स झाला तर ऍक्सिस रॉडला सेंट्रीफ्युगल फोर्स देणार. मग सेंट्रीफ्युगल फोर्स कुठे जाणार? तर तो आउटवर्ड. सो आन्सर इज आउटवर्ड. मग आउटवर्ड झाला म्हणजे बी आणि डी येणार नाही. आता ए का सी? when the rod is rigid we are going to consider the length up to center of mass. याला रिजिड रॉड असतो तेव्हा लेंथ कुठपर्यंत कशी करायची? अप टू सेंटर ऑफ मास. सो टोटल लेंथ एल असेल तर सेंटर ऑफ मास पर्यंतची लेंथ किती आली? L/2. म्हणजे एम आर ओमेगा स्क्वेअर, तिथला आर झाला L/2. सो एम एल ओमेगा स्क्वेअर बाय 2, ऑप्शन ए. क्लिअर? गेटिंग इट टू ऑल? सगळ्यांना झेपलं का नाही? Yes. So next, 23rd. A particle goes round a circular path with uniform speed v. After describing half of the path, what is the change in centripetal acceleration? आत्ताच मित्रांनो, चेंज इन सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन कोणता फॉर्म्युला हा? येस, कोणता फॉर्म्युला वापरायचा? हा, 2a. ऍब्सोल्युटली राईट सृष्टी. 2a साइन थिटा बाय 2. मग वापरा 2a 2a
साइन थिटा बाय 2. आता यांनी काय म्हटलंय बघा, की काय केलंय, अ पार्टिकल 23rd, अ पार्टिकल गोज राउंड अ सर्क्युलर पाथ विथ युनिफॉर्म स्पीड v. आफ्टर डिस्क्राइबिंग हाफ ऑफ द पाथ, व्हॉट इज द चेंज इन सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन. हाफ ऑफ द पाथ म्हणजे तो पार्टिकल इथून निघाला आणि इथे येऊन पोचला. हाफ ऑफ द पाथ. सो 2a चा फॉर्म्युला व्ही स्क्वेअर अपॉन आर, बरोबर ना, व्ही स्क्वेअर अपॉन आर साइन 180 बाय 2. सो 2 व्ही स्क्वेअर बाय आर साइन 180 बाय 2 साइन 90 साइन 90 1. सो 2 व्ही स्क्वेअर अपॉन आर. दिस इज द आन्सर. ऑप्शन बी. क्लिअर? गेटिंग इट टू एव्हरीबडी? सगळ्यांना हा पार्ट कळला का? 23rd कळलं का? समजलं का? येस. सो कॉपी करून टाका. आणि झालं की झेडसी टाईप करायला विसरू नका. Centripetal force acting on a car of mass 1000 kg moving at constant speed of 16 meter per second along a circular path. If it is turned by 90 degree after traveling 628 meter on the road. काय दिलंय बघा बरं. व्हॉट इज द सेंट्रिपिटल फोर्स. सेंट्रिपिटल फोर्स काढायचा आहे. सो एफ इज इक्वल टू एम. आता दोन गोष्टी आहेत, एम आर ओमेगा स्क्वेअर का एम व्ही स्क्वेअर अपॉन आर का एम व्ही ओमेगा. कोणता फॉर्म्युला वापरायचा. तर आता मला याच्यात कुठेतरी ओमेगा दिलाय, ओमेगा किंवा व्ही काय दिलंय बरं 24 मध्ये. व्ही दिलाय का ओमेगा दिलाय. व्ही दिलाय, बरोबर आहे. मग ऑब्विसली मी एम व्ही स्क्वेअर अपॉन आर. आता मास दिलाय 1000, रेडियसचं काय. तर त्या रेडियस का ते असं म्हणतायत, अ सर्क्युलर पाथ इट इज टर्न moving a car covered circular path and turned by 90 degree after traveling 628 meter. म्हणजे बघा, कार इथून इथून निघाली आणि ती 90 डिग्री टर्न होऊन थांबली म्हणजे इथपर्यंत आली, बरोबर आहे का. हे डिस्टन्स 628 आहे. दिस इज 90 डिग्री. मग आता हे आर काढायचे. मग अँगल इक्वल टू आर्क अपॉन रेडियस. So radius equal to arc upon angle. So arc 628 upon theta. थीटा 90 घ्यायचा का पाय बाय 2 मध्ये घेतात. इथे पायच्या लँग्वेज मध्ये घेतात ना, रेडियन मध्ये, हो की नाही. सो थीटा इज पाय बाय 2.
So R is 628 upon 2 वरती जातील. So what is the answer? Is it 200? So 200 into 2, 400. बरोबर. मग आता झालं आपलं. सेंट्रीफ्युगल फोर्स, स्पिटल फोर्स mv² अपॉन आर. मास 1000 दिलंय. व्हेलॉसिटी किती दिले रे, विसरलो मी. व्हेलॉसिटी 16 मीटर पर सेकंड. सो 16 into 16 upon r 400. So 0 0 cancel. 4 4 za 16 into 4, 64 into 10, 640. So 640 Newton is the answer. झेपलं का मित्रांनो? 640 ऑप्शन बी. न्यूमरिकल कळलं का सगळ्यांना, का नाही कळलं? कळलं असेल तर कॉपी करून घ्या पटकन. चलो. सो 24 पर्यंत आपण आलेलो आहोत. उद्या आल्या आल्या 25, 26, 27, 28, 29 आणि 30 हे करूया. तुम्ही सगळेजण आज दिवसभरात हा होमवर्क करणार आहात. यातलं जे जमणार नाही ते आपण दोघे मिळून, सगळे मिळून करणार आहोत. ओके. सो यू आर गोइंग टू सॉल्व these 31 MCQs. 29 ची डायग्राम नाहीये, ती मी तुम्हाला देईन. ओके. आणि होम असाइनमेंट मी घेणार नाही, कारण याची आन्सर्स नाही ते कसं करायचं हे ऑलरेडी इथे दिलेलं आहे. बघा आन्सर काय, कसं करायचं, त्याच्याकरता फॉर्म्युला कोणता यूज करायचा, सगळं दिलेलं आहे. ओके. येस. सो टुडे वी विल स्टॉप ॲट द मोमेंट. बाय बाय. टेक केअर. हॅव अ नाईस डे अहेड.